Okay, dear children, now see in the above experiment, this experiment we have studied last lecture. So in the above experiment, yeast grows and multiplies. म्हणजे yeastची वाढ होते आणि त्याचं म्हणजे गुणाकाराच्या पटीत ते वाढत जातात आणि मल्टिप्लाइज व्हेरी क्विकली ड्यू टू द कार्बन कंपाऊंड्स इन द शुगर सोल्युशन. दे हॅव टकन द शुगर सोल्युशन अँड द yeast powder. In the process of obtaining nutrition, yeast cells convert the carbohydrates in that solution into alcohol and carbon dioxide. Now see here. In the process of obtaining nutrition, the yeast cell converts the carbohydrates in that solution into alcohol and carbon dioxide. So carbon dioxide is the gas. It is released in that process in the obtaining of the nutrition by the yeast. This process is called fermentation. याला काय म्हणतात? फर्मेंटेशन म्हणतात. हाऊ द ब्रेड इज मेड. आता पाव कसा तयार केला जातो बघा. फाइंड आउट हाउ टू यूज द सोल्युशन प्रिपेअर्ड इन द अबव एक्सपेरिमेंट टू मेक द ब्रेड. Follow the recipe and make the bread. Find out and note down the reasons why the dough rises and makes the bread spongy. So to make the bread spongy, the yeast solution is only used. Okay, and while making the bread, the dough rises because the yeast cells carry out the fermentation, and in the process of the fermentation, carbon dioxide gas is released or given out along with some other gases. These gases cause an increase in volume of the dough म्हणजे पिठाचा गोळा and make the bread spongy on baking. and त्याच्यामुळे मग काय होतं की ब्रेड बेकिंग केल्यानंतर म्हणजे भाजण्याच्या प्रक्रियेमध्ये ब्रेड काय होतो, मऊ आणि हलका होतो. काय होतं प्रक्रियेमध्ये, ब्रेड बनवण्याच्या प्रक्रियेत ईस्टचं सोल्युशन वापरलं जातं. या प्रक्रियेमध्ये काय होतं की ईस्ट किण्वन प्रक्रिया म्हणजे फर्मेंटेशन म्हणजे आंबवण्याची प्रक्रिया घडवून आणतात. त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड आणि इतर वायू बाहेर पडतात आणि या वायूंमुळे काय होतं की ते जे पीठ असतं पावाचं ते फुलतं किंवा त्याचं आकारमान वाढतं आणि त्याच्यामुळे ब्रेड काय होतो, स्पॉन्जी किंवा मऊ आणि हलका होतो. ओके, त्याच्यानंतर बघा मुलांनो, डू यू नो often alcohol is produced along with the sugar in the sugar factories. Molasses is produced from a sugar cane juice. It is rich in the carbohydrates. Molasses म्हणजे काय, ऊसाचे चिपाड, बरोबर, म्हणजे ऊसाचा रस काढून उरलेला जो भाग असतो त्याला मोलासेस म्हणतात. ऑफन अल्कोहोल इज प्रोड्यूस विथ द शुगर फ्रॉम द शुगर फॅक्टरीज. मोलासेस इज प्रोड्यूस फ्रॉम द शुगर केन ज्यूस. इट इज रिच इन द कार्बोहायड्रेट्स म्हणजे त्याच्यात पिष्टमय पदार्थांचं प्रमाण खूप असतं. मोलासेस इज फर्मेंटेड विथ द हेल्प ऑफ यीस्ट कॉल्ड सॅकरोमायसेस. हे जे ऊसाचे चिपाड असतात त्याच्यातून रस काढल्यानंतर जो बाहेर राहतो ऊसाचा चोथा, त्याचं किण्वन केलं जातं म्हणजे आंबवलं जातात ते. आणि ते कोणत्या बॅक्टेरियामार्फत आंबवलं जातात, यीस्ट. त्या यीस्टचा प्रकार कोणता, सॅकरोमायसेस. इन दिस प्रोसेस इथेनॉल C2H5OH अल्कोहोल इज प्रोड्यूस एज अ प्रायमरी प्रोडक्ट अँड इस्टर अँड अदर अल्कोहोल एज अ सेकंडरी प्रोडक्ट्स. या प्रक्रियेमध्ये जे इथेनॉल आहे C2H5OH हे प्राथमिक उत्पादक म्हणून बनवलं जातं आणि उरलेले जे उत्पादनं आहेत इस्टरसारखे ते इतर दुय्यम पदार्थ किंवा दुय्यम उत्पादकं म्हणून बनवले जातात. स्पिरिट अँड अदर अल्कोहोल्स कॅन बी ऑब्टेन फ्रॉम द इथेनॉल. स्पिरिट आणि इतर जे अल्कोहोल आहे ते इथेनॉलपासून बनवले जातात. इथेनॉल इज ऑल्सो अ स्मोकलेस अँड हाय क्वालिटी फ्युएल. इथेनॉल हा सुद्धा एक किंवा इथेल अल्कोहोल हा सुद्धा एक धूरविरहित, स्मोकलेस म्हणजे काय, धूरविरहित आणि उच्च दर्जाचा, हाय क्वालिटी फ्युएल म्हणजे उच्च दर्जाचं इंधन आहे. बिसाइड्स मोलासेस, मेज, बार्ली अँड अदर ग्रेन्स आर ऑल्सो युजफुल फॉर इंडस्ट्रियल प्रोडक्शन ऑफ इथेनॉल. मोलासेस व्यतिरिक्त मेज, बार्ली आणि इतर जे धान्य आहे ते सुद्धा औद्योगिक उत्पादनाकरता इथेनॉलच्या आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, ग्लुकोज अँड फ्रुक्टोज, द शुगर प्रेझेंट इन द ग्रेप ज्यूस आर ऑल्सो फर्मेंटेड विथ द हेल्प ऑफ यीस्ट टू प्रोड्यूस अल्कोहोल विच इज यूज्ड फॉर मेकिंग वाईन्स. म्हणजे द्राक्षामध्ये दोन प्रकारच्या शर्करा असतात, ग्लुकोज आणि फ्रुक्टोज, बरोबर. द्राक्षाच्या रसामध्ये ग्लुकोज आणि फ्रुक्टोज नावाच्या दोन प्रकारच्या शर्करा असतात. त्यासुद्धा यीस्टच्या मदतीने आंबवल्या जातात, फर्मेंट केल्या जातात आणि त्याच्यापासून काय तयार केलं जातं, अल्कोहोल तयार केलं जातं विच इज यूज टू मेक द वाईन्स. ते दारू बनवण्याच्या किंवा मद्य बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये ते वापरलं जातं. त्याच्यानंतर हे बघा, व्हॉट डू यू मीन बाय बायोरेमिडिएशन. बायोरेमिडिएशन म्हणजे जैविक उपचार. यीस्ट येरोविया लायपोलिटिका. व्हॉट इज द नेम ऑफ द लिस्ट हियर. यीस्ट येरोविया लायपोलिटिका is used to absorb the toxins released during the production of the palm oil and heavy metals
अँड मिनरल्स रिलीज इन सम अदर इंडस्ट्रियल प्रोसेस. येरोलिटिका नावाचं येरोविया लायपोलिटिका नावाचं जे यीस्ट आहे ते काही टॉक्झिन म्हणजे विष शोषून घेण्यासाठी काय केलं जातं, वापरलं जातं. ते विष कधी तयार होतात, दोज टॉक्झिन्स आर रिलीज ड्युरिंग द प्रोडक्शन ऑफ द पाम ऑइल. म्हणजे पाम ऑइल तयार करताना जी विष तयार होतात ते शोषून घेण्यासाठी या येरोविया लायपोलिटिका यीस्टचा उपयोग केला जातो. हेवी मेटल्स अँड मिनरल्स रिलीज्ड इन सम अदर इंडस्ट्रियल प्रोसेस. औद्योगिक प्रक्रियेमध्ये काही जड धातू निर्माण होतात, बरोबर आहे की नाही. ते जड धातू शोषून घेण्यासाठी किंवा त्या जड धातूंचं रूपांतर मृदू धातूमध्ये करण्यासाठी येरोविया लायपोलिटिकाचा उपयोग केला जातो. त्याच्यानंतर सॅक्रोमायसिस सर्व्हिसी इज यूज्ड फॉर ॲब्झॉर्प्शन ऑफ पोल्युटंट आर्सेनिक. सॅक्रोमायसिस सर्व्हिसी हे जे यीस्ट आहे की हे जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहे हे कशासाठी वापरलं जातं, इट इज यूज्ड फॉर ॲब्झॉर्प्शन ऑफ पोल्युटंट आर्सेनिक. आर्सेनिक नावाच्या प्रदूषकाचं शोषण करून घेण्यासाठी याचा सॅक्रोमायसिस सर्व्हिसीचा उपयोग केला जातो. ऑइल स्पिल्स इन ओशिन्स आर क्लीन्ड विथ द हेल्प ऑफ अल्कॅनिव्हेरॉक्स बॅक्टेरिया. अल्कॅनिव्हेरॉक्स जीवाणूच्या मदतीने जे समुद्रावर असलेले जे हे असतात ऑइल स्पिल्स म्हणजे तेलाचे तवंग असतात किंवा तेल प्रदूषण जे असतं ते पूर्ण स्वच्छ करण्यासाठी कशाचा वापर केला जातो, अल्कॅनिव्हेरॉक्स बॅक्टेरियाचा उपयोग केला जातो. ओके, नवसे इयर यूज युअर ब्रेन पॉवरमध्ये रिसेंटली इट हॅज बीन मेड कंपल्सरी इन इंडिया अँड सम अदर कंट्रीज टू मिक्स 10% इथेनॉल्स विथ फ्युएल्स लाईक पेट्रोल अँड डिझेल. व्हॉट इज द रिझन बिहाइंड दिस. बघा काय रिझन असतं ते, कारण त्याच्यामध्ये बिकॉज पेट्रोल अँड डिझेल वेन मिक्स्ड विथ द अल्कोहोल दे आर कॉजिंग द लेस पोल्युशन. त्याच्यामुळे काय होतं, पोल्युशन कमी प्रमाणात होतं. बघा अँड इट इज ऑल्सो नथिंग बट द सेविंग ऑफ द फ्युएल. आणि इंधनाची सुद्धा काय होते त्याच्यामुळे बचत होते. बघा वाय आर द वायनरीज लोकेटेड नियर नाशिक इन महाराष्ट्र. बिकॉज इन नाशिक महाराष्ट्र द grapes farm are more available. Okay, availability of grapes is more, the crop of grapes is more there along with the sugar cane. ऊसाच्या शेतीबरोबर ह्याची पण कशाची द्राक्षाची शेती नाशिक जवळ भरपूर आहे. त्यामुळे तिथे आपण आता बघितलं या प्रोसेसमध्ये की दे आर मेकिंग द वाईन्स फ्रॉम ग्लुकोज अँड फ्रुक्टोज शुगर बाय फर्मेंटिंग दोज ज्युसेस विथ द हेल्प ऑफ युस्ट. सो इट इज नाशिक जवळ काय, बिकॉज इट इज वाय इट इज सो, बिकॉज नियर द नाशिक the production of the alcohol is production of alcohol and making wines is on the large proportion due to the presence of grape farms. बघा पुढचं आहे मुलांना अँटीबायोटिक्स. बघा कार्बन कंपाउंड्स obtained from some bacteria and fungi for destroying or preventing the growth of harmful organisms are called antibiotics. What do you mean by antibiotics? बघा कार्बन कंपाऊंड्स ऑप्टेन फ्रॉम सम बॅक्टेरिया. काही बॅक्टेरियांपासून कार्बन कंपाऊंड मिळवले जातात आणि फंगीपासून पण मिळवले जातात. कशापासून, फॉर डिस्ट्रॉईंग ऑर प्रिव्हेंटिंग द ग्रोथ ऑफ हार्मफुल ऑर्गॅनिझम. बरोबर आहे की नाही. डिस्ट्रॉईंग अँड प्रिव्हेंटिंग द ग्रोथ ऑफ हार्मफुल ऑर्गॅनिझम म्हणजे काय, काही जे घातक जीवाणू असतात त्यांची वाढ हे थांबवण्यासाठी किंवा त्यांना नष्ट करण्यासाठी जे कार्बन कंपाऊंड बॅक्टेरिया म्हणजे जीवाणूंपासून आणि काही प्रकारच्या कवकापासून मिळवले जातात त्याला अँटीबायोटिक्स असं म्हणतात. सो व्हॉट डू यू मीन बाय अँटीबायोटिक्स? कार्बन कंपाउंड्स ऑब्टेन्ड फ्रॉम सम बॅक्टेरिया अँड फंगी फॉर डिस्ट्रॉईंग ऑर प्रिव्हेंटिंग द ग्रोथ ऑफ हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम्स आर कॉल्ड अँटीबायोटिक्स. ओके, हे जे आहे हायलाईट केलेलं आहे तुम्हाला वहीत लिहून काढायचं आहे. अँटीबायोटिक्स इज Antibiotics, a discovery of 20th century, have brought about a revolution in the field of medicine. 20व्या शतकामध्ये अँटीबायोटिक्सच्या शोधांमुळे काय झालं, फार मोठं उत्क्रांती घडून आली औषधी शास्त्रामध्ये. अँटीबायोटिक्सला मराठीत प्रतिजैविके म्हणतात. प्रतिजैविके म्हणतात. इवन डिसीज लाईक ट्युबरक्युलोसिस इज मोस्ट कम्प्लिटली इरॅडिकेटेड फ्रॉम सम कंट्रीज. ट्युबरक्युलोसिस म्हणजे क्षयरोगासारखा जो रोग आहे तो सुद्धा पूर्णपणे काही देशातून त्याचं उच्चाटन झालेलं आहे. अँटीबायोटिक्स मेनली ॲक्ट अगेन्स्ट बॅक्टेरिया. बरोबर, अँटीबायोटिक्स हे मुख्यत्वे कशाच्या विरोधात कार्य करतात, तर ते
बॅक्टेरिया म्हणजे जीवाणूच्या विरोधात कार्य करतात, जीवाणूंचा प्रभाव नष्ट करण्याचं कार्य ते करतात, जीवाणूंना मारायचं कार्य ते करतात. सम अँटीबायोटिक्स डिस्ट्रॉय प्रोटोझोआ, काही अँटीबायोटिक्स जे आहेत ते एकपेशीय प्राण्यांना काय करतात, एकपेशीय प्राण्यांना ते काही अँटीबायोटिक्स त्यांचा नाश करतात, नष्ट करतात. सम अँटीबायोटिक्स आर युजफुल अगेन वाईड व्हरायटी ऑफ बॅक्टेरिया, काही अँटीबायोटिक्स जे आहेत ते काही वाईड व्हरायटी ऑफ बॅक्टेरिया म्हणजे काय, काही बॅक्टेरियाची जी व्हरायटी म्हणजे काही प्रकार असतात ते फार मोठ्या प्रमाणावर असतात, बरोबर. तर त्या प्रकारांना म्हणजे त्या मारून टाकण्याची किंवा त्या प्रकारांचा विनाश करण्याची जी पॉवर असते ती काही अँटीबायोटिक्समध्ये असते. म्हणून सम अँटीबायोटिक्स आर युजफुल अगेन्स्ट वाईड व्हरायटी ऑफ बॅक्टेरिया, दे आर कॉल्ड ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स. त्याला काय म्हणतात, ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स असं म्हणतात. दे आर कॉल्ड ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स. ओके, सो what do you mean by antibiotics? Some antibiotics are useful against wide variety of bacteria. They are called broad spectrum antibiotics. Now see here examples: ampicillin, amoxicillin, tetracycline, etc. याचे एक्झाम्पल काय आहे, ampicillin, amoxicillin, tetracycline, etc. when the pathogen cannot be identified even though the symptoms of disease are visible, broadband spectrum antibiotics are used. म्हणजे समजा डॉक्टरांना जर एखादा रोगाची लक्षणं किंवा आजार कशामुळे झाला आहे हे कळू शकत नसेल तर डॉक्टर ब्रॉडबँड स्पेक्ट्रम देतात. ओके, जर पॅथोजन केव्हा देतात ते, व्हेन द पॅथोजन कॅनॉट बी आयडेंटिफाईड इवन दो द सिम्पटम्स ऑफ डिसीज आर व्हिजिबल, ब्रॉडबँड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स आर यूज. ओके, whenever pathogenic microorganisms are definitely known, the narrow spectrum antibiotics are used. Broad spectrum antibiotics and narrow spectrum antibiotics. Narrow spectrum antibiotics केव्हा देतात, जेव्हा डॉक्टरांना पॅथोजन कोणते आहे ते समजतं, बरोबर, आणि कोणत्या मायक्रोऑर्गॅनिझममुळे तो रोग झालेला आहे समजतं, तेव्हा त्याला काय म्हणतात, नॅरो स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स असं म्हणतात. Whenever a pathogenic microorganism is definitely known, then narrow spectrum antibiotics is used. Examples are the penicillin, gentamicin, erythromycin, etc. त्याच्यानंतर बघा मुलांनो, हे ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स आणि नॅरो स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स हे तुम्हाला वहीमध्ये लिहून काढायचं आहे. त्याच्यानंतर बघा, व्हॉट डू मीन बाय पेनिसिलिन, व्हॉट इज द पेनिसिलिन. Penicillin is a group of antibiotics obtained from a fungus, Penicillium, and it is used for controlling the infections caused by the bacteria like Staphylococci, Clostridia, Streptococci, etc. मुलांना स्पेलिंग खूप कठीण आहेत, तुम्हाला लिहून काढायची प्रॅक्टिस करायला लागेल, त्याच्याशिवाय तुम्हाला ते पेपरला आठवणार नाही. व्हॉट इज द पेनिसिलिन, व्हॉट डू मीन बाय पेनिसिलिन. नाउ सी हियर, पेनिसिलिन इज अ ग्रुप ऑफ अँटीबायोटिक्स ऑब्टेन्ड फ्रॉम अ फंगस. म्हणजे कवकापासून जे अँटीबायोटिक्स तयार झालेलं आहे त्याला पेनिसिलिन असं म्हणतात. पेनिसिलियम इज यूज्ड फॉर कंट्रोलिंग द इन्फेक्शन्स कॉज्ड बाय द बॅक्टेरिया लाईक स्टॅफिलोकोकाय, क्लॉस्ट्रिडिया, स्ट्रेप्टोकोकाय, एटसेट्रा. पेनिसिलिन जे आहे ते इट इज यूज्ड फॉर कंट्रोलिंग द इन्फेक्शन्स कॉज्ड बाय द बॅक्टेरिया. म्हणजे बॅक्टेरियापासून जे इन्फेक्शन झालेलं आहे ते कंट्रोल करण्यासाठी स्टॅफिलोकोकाय, क्लॉस्ट्रिडिया, स्ट्रेप्टोकोकाय यासारख्या बॅक्टेरियापासून जे इन्फेक्शन तयार होतात ते इन्फेक्शन कमी करण्यासाठी पेनिसिलिन या अँटीबायोटिक्सचा उपयोग केला जातो. बघा, medicines containing penicillin are useful to treat the certain bacterial infections of the ear, nose, throat and skin as well as diseases like pneumonia and scarlet fever. बरोबर, जे औषधं ज्या आहेत, ज्या औषधांमध्ये पेनिसिलिन असतं त्या पेनिसिलिन असलेल्या औषधांमध्ये काही बॅक्टेरियल इन्फेक्शन्स, म्हणजे ते पेनिसिलिन असलेले औषधं कुठे वापरले जातात, जर आपल्या नाकाला, कानाला, तोंडाला किंवा त्वचेला काही बॅक्टेरियल इन्फेक्शन्स म्हणजे जीवाणूंमुळे जर इन्फेक्शन्स झाले तर ते इन्फेक्शन्स बरे करण्यासाठी, ते कमी करण्यासाठी पेनिसिलिनचा उपयोग केला जातो.
Okay, medicines containing penicillin are useful to treat certain bacterial infections of the ear, nose, throat, skin as well as diseases like pneumonia and scarlet fever. त्याचप्रमाणे निमोनिया आणि स्कारलेट फीवरसारखे जे रोग आहेत ते बरे करण्यासाठी कशाचा उपयोग केला जातो? पेनिसिलिनचा उपयोग केला जातो. बघा नेक्स्ट काय आहे की डोंट परचेस अँटीबायोटिक फ्रॉम मेडिकल स्टोअर्स विदाउट एनी प्रिस्क्रिप्शन फ्रॉम द डॉक्टर. म्हणजे डॉक्टरांनी लिहून दिल्याशिवाय कोणतेही अँटीबायोटिक्स घेऊ नका. पुढचं डोंट कन्झ्युम अँटीबायोटिक्स ऑन युअर ओन टू ट्रीट कॉमन डिसीजेस लाईक अ थ्रोट इन्फेक्शन, कॉमन कोल्ड ऑर इन्फ्लुएन्झा. म्हणजे कॉमन कोल्ड म्हणजे साधा ताप किंवा इन्फ्लुएन्झा किंवा अँटीबायोटिक्स जरी घेतलं नसेल, अँटीबायोटिक्स जरी घ्यायचं असेल तरी ते तुम्ही स्वतःच्या मनाने घेऊ नका डॉक्टरांना न विचारता. इवन इफ यू विल फील वेल बिफोर completing the prescribed course of antibiotics, you must continue and complete it. जरी तुम्हाला अँटीबायोटिक्सचा काही कोर्स दिलेला आहे डॉक्टरांनी आणि तो अर्धवट म्हणजे काही गोळ्या औषधं घेतल्यानंतरच तुम्ही बरं वाटतं असं म्हणताय, पण तरी तुम्ही तो अर्धवट सोडू नका, तो डोस पूर्ण करा. डोंट सजेस्ट अदर द अँटीबायोटिक्स विच वेअर युजफुल टू यू. तुम्हाला जे अँटीबायोटिक्स उपयुक्त आहेत ते तुम्ही इतरांना सांगू नका. अलेक्झांडर फ्लेमिंग याने पेनिसिलिनचा शोध लावला. तुम्ही हे वाचून घ्या नंतर. बघा हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम बघणार आहे आपण त्याच्यानंतर. इट्स वंडरफुल टू नो अँड्स ग्रो फंगी इन देअर टर्मॅटेरियम. टर्मॅटेरियम म्हणजे वारूळ. म्हणजे काय करतात की मुंग्या त्यांच्या वारुळातच बुरशी वाढवतात. अँड ऑप्टेन फ्रॉम फूड फ्रॉम इट. आणि त्या बुरशीपासून अन्न मिळवतात. सम स्पेसिस ऑफ वास्प अँड अदर इन्सेक्ट्स ले देअर एग्स इन द फंगल बॉडीज ग्रोईंग ऑन ट्रीज. बरोबर. काही पक्षी जे असतात, काही कीटक जे असतात ते काय करतात आणि ते त्यांच्या ज्या बॉडी आहे ते त्यांच्या जे अंडी आहेत ते अंडे त्या झाडावर वाढणाऱ्या बुरशीमध्ये टाकतात. म्हणजे ते अंड्यातून जे पिल्लं येतात त्या पिल्लांची ते अन्नाची सोय होते तिथे. दस एन्शुरिंग द फूड सप्लाय फॉर देअर लार्वे. लार्वे म्हणजे त्या अळ्यांसाठी, अळ्यांच्या पिल्लांसाठी, त्या अंड्यांमधून जे अळ्यांची पिल्लं येतात त्यांच्यासाठी अन्नाची सोय त्या बुरशीतून होते. बघा हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम्स. हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम्स म्हणजे काय? हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम्स म्हणजे उपद्रवी सूक्ष्मजीव. हार्मफुल विच चेंजेस डू यू नोटीस. बघा कॅन यू टेल विच चेंजेस डू यू नोटीस इन द लेदर आर्टिकल्स अँड गनी इन ब्रॅकेट ज्यूट बॅग्स ड्युरिंग द रेनी सीझन. म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही चामडी वस्तूंमध्ये कोणते बदल बघतात? बरोबर आहे की नाही? तर बघा इन रेनी सीझन द ह्युमिडिटी इन एअर इज मॅक्झिमम विच favors the growth of the microorganisms like fungi. Fungi obtain the nutrition from these articles. And second point, therefore leather articles such as shoes, belts and plants products like gunny, jute bags show the fungal growth. Okay, and that growth is in the form of black or white spots during the rainy season. बघा पुढचं. For how many long afterwards you can use those articles. नंतर तुम्ही बुरशी लागल्यानंतर किती वेळ तुम्ही ते वापरू शकतात ते वस्तू. ड्यू टू द फंगल ग्रोथ दीज आर्टिकल्स डू नॉट लास्ट लाँग. म्हणजे त्याच्यावर एकदा बुरशीची वाढ झाली की ते वस्तू जास्त कालावधीकरता टिकत नाही. सेकंड पॉईंट, इट इज बिकॉज ऑफ द फंगल हायफे पेनिट्रेट डीप इन टू द मटेरियल ऑफ दिस आर्टिकल्स टू ऑप्टेन न्यूट्रिशन अँड रिप्रोड्यूस. बरोबर. त्याच्यानंतर बघा ते जे कवक असतात त्या आतमध्ये त्या चामडी वस्तूंमध्ये शिरतात, त्या पदार्थामध्ये चामड्याच्या शिरतात आणि तिथून ते न्यूट्रिशन मिळवतात त्या चामड्यापासून आणि स्वतःचं प्रजनन करतात. पुढचा पॉईंट, दिस कॉजेस द मटेरियल ऑफ दीज आर्टिकल्स टू विअर अँड बिकम वीक. यामुळे काय होतं की ते जे चामड्याच्या वस्तू असतात किंवा ज्यूटच्या वस्तू असतात त्या वीक होतात म्हणजे काय होतात, त्या हे होतात म्हणजे अशक्त होतात, म्हणजे ते वापरण्यालायक राहत नाहीत आणि त्या खराब होतात. विअर, विअर म्हणजे खराब होतात. ड्यू टू ऑल दिस रिझन्स the articles cannot be used for long. आणि याच्यामुळे काय होतं की ते वस्तू जास्त कालावधीकरता आपल्याला वापरता येत नाही चामड्याच्या वस्तू. आता तिसरा पॉईंट बघा. तिसरा प्रश्न, वाय डू these articles not get spoiled during the summer or the winter. म्हणजे उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यामध्ये या चामड्याच्या वस्तू खराब का नाही होत? तर याचं उत्तर बघा. ड्युरिंग समर ऑर विंटर ह्युमिडिटी इन द एअर इज लेस दॅन विच डज नॉट फेवर द ग्रोथ ऑफ द मायक्रो ऑर्गॅनिझम
ऑन द लेदर ऑर प्लांट प्रॉडक्ट्स. ह्युमिडिटी म्हणजे बाष्पाचं जे प्रमाण असतं ना मुलांना उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यामध्ये, ते कसं असतं, ते हवेमध्ये कमी असतं. त्याच्यामुळे काय होतं की त्या बुरशीला किंवा त्या फंगल ग्रोथला ते आवश्यक तेवढं नसतं, आवश्यकतेपेक्षा कमी असतं. ओके, देअर फॉर दिस आर्टिकल्स डू नॉट गेट स्पॉइल्ड ड्युरिंग द समर ऑर विंटर. आणि म्हणून हे ज्या वस्तू आहेत या वस्तू उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात खराब होत नाही. कारण काय की ड्युरिंग द समर or the winter the humidity in the air is less, which does not favor the growth of microorganisms on leather or plant products. Therefore this article do not get spoiled during the summer or the winter. Okay, त्याच्यानंतर बघा मुलांना पुढचं, मायक्रोस्कोपिक स्पोर्स ऑफ फंगी आर प्रेझेंट इन द एअर. हवेमध्ये जे लहान लहान बीजाणू असतात बुरशीचे मायक्रोस्कोपिक, ते अस्तित्वात असतात. इफ देअर इज अ सफिशियंट मॉइश्चर स्पोर्स जर्मिनेट ऑन द कॉटन प्रिक फॅब्रिक गनी बॅग्स लेदर वुडन आयटम्स एटसेट्रा. इफ देअर इज अ सफिशियंट मॉइश्चर म्हणजे जर बाष्प असेल, तर पुरेसे बाष्प असेल, स्पोर्स जर्मिनेट ऑन द कॉटन फॅब्रिक, जे स्पोर बीजाणू असतात ते सुतीच्या वस्त्रावरती काय होतात, जर्मिनेट होतात. गनी बॅग्स, बरोबर, चामड्याच्या वस्तूंवरती ते जर्मिनेट होतात. लेदर वुडन आयटम्स म्हणजे लाकडाच्या वस्तूंवरती ते जर्मिनेट होतात. जर्मिनेट होतात म्हणजे अंकुरित होतात. ते फंगल स्पोर्स. द फंगल हायपे और द फायबर ऑफ द फंगस पेनिट्रेट डीप into the material to obtain the nutrition and reproduce. This causes the material to wear and become weak. हेच आता मी तुम्हाला सांगितलं, जे वरची या 3 प्रश्नांची उत्तरे सांगितली ती. ॲज अ रिझल्ट गनी बॅग, लेदर आयटम्स, शूज, पर्सेस, लेदर आयटम्स लाईक शूज, पर्सेस, बेल्ट्स एटसेट्रा ऑन द फंगी हॅव बीन ग्रोन डू नॉट लास्ट लाँग. वुडन आयटम्स ऑल्सो स्पॉइल्ड. आता काय करायचं मुलांना, ह्या 3 प्रश्न आहेत आणि या 3 प्रश्नांची उत्तरं तुम्हाला काय करायची आहेत, वहीमध्ये लिहून काढायची आहेत. Sometimes you notice a black powder or white disk floating on the pickle or murabba when a jar is open after a long time. लोणच्याचे किंवा मुरब्ब्याचे जर तुम्ही झाकणं उघडली डब्यांची, बरण्यांची, तर तुम्हाला त्याच्यामध्ये अशा हे दिसतात. काय दिसतात? व्हाईट डिस्क म्हणजे पांढऱ्या चकत्या दिसतात किंवा काळी पावडर दिसलेली दिसते. असं का होतं? व्हॉट एक्झॅक्टली दिस, हे नक्की काय आहे? विच आर द फूड आयटम्स, वाय आर द फूड आयटम्स नॉट गुड टू इट. अशा प्रकारचे अन्नपदार्थ खायला योग्य काय नसतात. व्हेरियस स्पेसिस ऑफ द फंगी ग्रो ऑन द फूड आयटम्स लाईक पिकल्स, मुरब्बा, जॅम, सॉस, चटणी एटसेट्रा. अनेक प्रकारच्या ज्या प्रजाती असतात कवकाच्या, त्या अन्नपदार्थावरती जसे पिकल्स म्हणजे लोणचं, मुरब्बा, जॅम, सॉस, चटणी यावरती काय करत असतात, वाढत असतात. दे यूज न्यूट्रिएंट्स इन देअर फूड आयटम्स फॉर ग्रोथ अँड रिप्रोडक्शन. ते काय करतात, त्याचे जे अन्नपदार्थ आहेत त्या अन्नपदार्थातले पोषण मूलद्रव्य ते त्यांच्या वाढीसाठी वापरतात आणि पुनरुत्पादनासाठी. ड्युरिंग दिस ॲक्टिव्हिटी फंगाय रिलीज मायकोटॉक्सिन्स, सर्टन पॉयझनस केमिकल्स इन टू फूड अँड डस फूड बिकम्स पॉयझनस. या क्रियेच्या वेळेला ते जे कवक आहे ते कवक काय करतं, मायकोटॉक्सिन्स, सर्टन पॉयझनस केमिकल म्हणजे काही विषारी रसायनं ते अन्नामध्ये सोडतं आणि त्यामुळे ते अन्न काय होतात, विषारी होतात. हेन्स द फूड ऑन विच फंगी हॅव ग्रोन कॅनॉट बी इटन. आणि म्हणून ज्या अन्नपदार्थावरती कवकाची वाढ होते ते अन्नपदार्थ खाता येत नाहीत. पुढचं आहे मुलांना क्लॉस्ट्रिडियम. नो सी हिअर क्लॉस्ट्रिडियम. Clostridium is a type of harmful bacteria. Sometimes cases of food poisoning occur during the community feast. बरोबर, काही समारंभाच्या वेळेला जेवणावेळीतून काय होतं, बऱ्याच लोकांना विषबाधा होते. पॉयझनिंग म्हणजे अन्नातून विषबाधा होणे. हाऊ डज फूड बिकम्स पॉयझनस ऑल ऑफ सडन. अचानक कसं काय अन्न विषारी होते. बरोबर, द बॅक्टेरिया विच स्पॉइल कुक्ड फूड आर क्लॉस्ट्रिडियम. बरोबर, शिजवलेल्या अन्नपदार्थाला खराब करणारे जे जीवाणू असतात त्याचं नाव असतं क्लॉस्ट्रिडियम. आउट ऑफ 100 डिफरंट स्पेसिस ऑफ बॅक्टेरियम, सम आर फ्री लिव्हिंग इन द सॉईल वेअर सम आर लिव्ह इन द एलिमेंटरी कनाल ऑफ द ह्युमन्स अँड अदर ॲनिमल्स. 100 वेगवेगळ्या क्लॉस्ट्रिडियमच्या प्रजातींपैकी काही मुक्तपणे राहतात, काही मातीत राहतात, तर काही मानव प्राण्याच्या आपल्या अन्ननलिकेमध्ये क्लॉस्ट्रिडियमचे बॅक्टेरिया राहतात.
These bacteria cause rod-shaped and these bacteria are rod-shaped and produce bottle-shaped endospores in adverse condition. हे दंडगोलाकृती असतात आणि आणि ॲडवर्स कंडिशन म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये ते बाटलीच्या आकाराचे होतात. ऑन स्पेशल characteristic of this bacteria is that they cannot withstand the normal oxygen level in the air because they grow in anaerobic condition. यांची विशिष्ट खासियत अशी आहे की ते ऑक्सिजन लेवल म्हणजे ते हवेमध्ये मुक्तपणे श्वसन करू शकत नाही. ते ॲनारोबिक श्वसन करतात म्हणजे दे आर रेस्पिरिंग विदाउट ऑक्सिजन, ऑक्सिजन विरहित श्वसन करतात. ते आलं की नाही लक्षात? Now see here, these are the some Clostridium species which is shown in the diagram. Clostridium titani, see this is Clostridium perfringens, perifringens, see here. Then Clostridium botulinum, this is bottle shaped Clostridium botulinum. Then Clostridium difficile, see these are the species of the Clostridium. Other harmful microorganisms other than Clostridium. Baga, do only the Clostridium bacteria cause illness? Other bacteria are also there other than Clostridium which also cause illness. Other kinds of microorganisms like bacteria, viruses, protozoa and fungi are also responsible for the different diseases of that affect humans. You have learned about the viruses which are smaller than bacteria and can grow and reproduce only in the living cells. म्हणजे तुम्हाला क्लॉस्ट्रिडियम व्यतिरिक्त इतर जे बॅक्टेरिया आणि व्हायरसेस माहिती आहेत. लेट अस सी हाऊ दे आर हार्मफुल टू अस. बघा हार्मफुल मायक्रोऑर्गॅनिझम्स कोणकोणते आहेत. इथे खाली त्यांनी तक्ता दिलेला आहे. द स्प्रेड अँड प्रिव्हेन्शन ऑफ द डिसीज. बघा इथे नेम ऑफ द डिसीज म्हटलेलं आहे त्यांनी, म्हणजे नेम ऑफ द डिसीज म्हणजे रोगाचं नाव. त्याच्यानंतर पॅथोजन म्हणजे कोणामुळे होतो तो डिसीज. मोड ऑफ इन्फेक्शन म्हणजे त्याचा प्रसार कसा होतो. आणि प्रिव्हेंटिव्ह मेजर्स म्हणजे त्याला रोखण्यासाठी काय करायचं आपण. तर पहिला डिसीज आहे एड्स. बघा त्याच्यानंतर पॅथोजन आहे व्हायरस. मोड ऑफ इन्फेक्शन काय आहे. थ्रू ब्लड म्हणजे रक्तामधून होतो. अँड सेमेन ऑफ द इन्फेक्टेड पर्सन अँड मिल्क ऑफ द मदर सफरिंग फ्रॉम एड्स. प्रिव्हेंटिव्ह मेजर्स काय आहेत. सेफ सेक्शुअल कॉन्टॅक्ट, अवॉइड रियूज ऑफ द निडल्स अँड इंजेक्शन. दुसरं हेपेटायटिस म्हणजे कावीळ. हा कशामुळे होतो. व्हायरसमुळे होतो. पॅथोजन व्हायरस आहे. कंटॉमिनेटेड वॉटर अँड फूड म्हणजे प्रदूषित अन्न आणि पाण्यामुळे होतो. बघा याचं काय आहे. प्रिव्हेंटिव्ह मेजर क्लीन अँड फिल्टर्ड वॉटर, प्रॉपर स्टोरेज ऑफ द फूड. त्याच्यानंतर इन्फ्लुएन्झा, पॅथोजन इज व्हायरस. हाऊ द पर्सन इज सफरिंग. व्हॉट इज द मोड ऑफ इन्फेक्शन. द मोड ऑफ इन्फेक्शन इज कॉन्टॅक्ट विथ इन्फेक्टेड पर्सन, वॅक्सिनेशन, अनकंटामिनेटेड वॉटर अँड क्लीन फूड. त्याच्यानंतर आहे बर्ड फ्लू, H1N1, स्वाईन फ्लू, व्हायरस. पॅथोजन इन्फेक्शन, कॉन्टॅक्ट विथ इन्फेक्टेड बर्ड्स अँड ॲनिमल्स, पर्सनल हायजीन, प्रॉपरली कुक्ड मीट इज द प्रिव्हेंटिव्ह मेजर. त्याच्यानंतर आहे डेंग्यू डिसीज. पॅथोजन इज व्हायरस. मॉस्किटो बाईट, इन्फेक्शन इज ड्यू टू द मॉस्किटो बाईट. क्लीनलीनेस ऑफ सराउंडिंग, प्रिव्हेंटिंग स्टॅग्नेशन ऑफ वॉटर अँड मॉस्किटो कंट्रोल. त्याच्यानंतर आहे निमोनिया डिसीज. पॅथोजन इज बॅक्टेरिया. मोड ऑफ इन्फेक्शन इज ड्रॉपलेट स्प्रेड इन एअर बाय द इन्फेक्टेड पर्सन. प्रिव्हेंटिव्ह मेजर काय. वॅक्सिनेशन, अवॉइडिंग कॉन्टॅक्ट विथ इन्फेक्टेड पर्सन. लेप्रसी इज अ डिसीज. मोड ऑफ इन्फेक्शन इज बॅक्टेरिया. लॉंग टर्म कॉन्टॅक्ट विथ द इन्फेक्टेड पर्सन इज द मोड ऑफ इन्फेक्शन. अवॉइडिंग कॉन्टॅक्ट विथ इन्फेक्टेड पर्सन अँड देअर belongings is the mode of prevention. Then the next disease is cholera. The pathogen is bacteria. Mode of infection is contaminated food and water. Contaminated food and water म्हणजे काय. प्रदूषित अन्न आणि पाणी. Okay, what is the mode of prevention? It is we should use clean food and water. Then next is the malaria. Then protozoa is the pathogen. What is the mode of infection? Mosquito bite, uncleaned surroundings. And what is the preventive measure is cleanliness of surroundings, prevention of stagnation of water, controlling mosquitoes. Next, dandruff, ringworms and scabies. Pathogen is fungi. Then what is the mode of infection? Contact with the infected person or his or her belongings like clothes. And the next is personal hygiene, avoiding contact with infected person. So in this way you have to
राईट दिस टेबल इन युअर नोटबुक. या पद्धतीने हा टेबल जो आहे मुलांना हा तुम्हाला लिहायचा आहे. इथपर्यंत आज आपण इथे बघतो आहे. ओके, आणि इथे आज आपण इथे थांबतो आहे. आज मी जेवढं हायलाईट केलेलं आहे तेवढं सगळं वहीमध्ये लिहून काढायचं आणि ग्रुपवर पाठवायचं आहे. थँक्यू.